ओके. नमस्कार. आपण मागच्या लेक्चरमध्ये अंडरस्टँडिंग पोएट्री इंग्लिश 258 या विषयाला हात घातला होता आणि हा विषय आपण सुरुवात केली होती. त्याच्यामधले पुस्तक 1 हे रोमॅन्टिक पोएट्री या नावाने होतं. त्याच्यामध्ये हाऊ टू रीड ए पोएम हे फर्स्ट युनिट आपण बघितलं होतं की पोएम ही नक्की कशी रीड करावी आणि त्याच्यामध्ये कोणते कोणते भाग असतात. दुसरं युनिट हे द रोमॅन्टिक रिवायवल या युनिट नंबर 2 पासून आपण आज सुरुवात करणार आहोत. So the many factors are responsible for this new revival in literature. So आपल्याला माहिती आहे की वेगवेगळे प्रकार पडतात. विक्टोरियन पोएट्री, रोमॅन्टिक पोएट्री अशा वेगवेगळ्या प्रकारच्या पोएट्रीज असतात. तर याच्यामध्ये आपल्याला आता द रिवायवल इन लिटरेचर ही कन्सेप्ट बघायची आहे. द मोस्ट इम्पॉर्टंट आर द न्यू पॉलिटिकल अँड सोशल आयडियाज दॅट प्लेड देअर पार्ट इन इट्स फॉर्मेशन. तर ह्याच्या मागे भरपूर अशा एक पॉलिटिकल अँड सोशल आयडियाज किंवा एक बॅकग्राऊंड होती की जी ह्याच्या फॉर्मेशनसाठी म्हणजे इस्टॅब्लिश होण्यामागे होत्या. द फ्रेंच रिव्हॉल्युशन, द डेव्हलपिंग इंडस्ट्रियल रिव्हॉल्युशन इन इंग्लंड which changed the social structure of the country and the new notation in psychology and metaphysics all played their part. So एक युरोपामध्ये वेगवेगळ्या घटना घडल्या जसे की फ्रेंच रिव्हॉल्युशन नंतर इंडस्ट्रियलायझेशन जे इंग्लंडमध्ये झालं, वेगवेगळ्या मेकॅनिझम्स वगैरे तिथे डेव्हलप झाले आणि त्याच्यातून एक ह्या प्रकारची पोएट्री ही एक उदयाला आली. The French Revolution was the culmination of the simmering disconnect, the common against the absolutism of ऑथेंटिसिटी. सो हे सगळे जे घटक आहेत हे त्याच्या मागे एक जबाबदार घटक होते. पण ह्याच्यामधला सर्वात मोठा इन्सिडेंट होता तो म्हणजे फ्रेंच रिव्हॉल्युशन. फ्रेंच रिव्हॉल्युशनमध्ये भरपूर अशा प्रकारचे किंग्स होते किंवा जे नोबल्स पर्सन्स होते म्हणजे जे महत्वाचे व्यक्ती होते. तर त्यांचा एक मोठ्या प्रकारचा दर्जा त्यावेळेस दिसून आला आणि त्यांच्यामुळे कुठे ना कुठेतरी या रोमॅन्टिक पोएट्स की ज्याच्यामध्ये वर्ड्सवर्थ किंवा कोलरेट्स यांसारखा एक उदय झाला. आणि द प्रिल्यूड रिफ्लेक्ट द कॅप्चर मेनी ऑफ द रोमॅन्टिक एक्सपिरियन्स ॲट आउटब्रेक ऑफ द फ्रेंच रिव्हॉल्युशन. तर एक फ्रेंच रिव्हॉल्युशन याच्या मागे कुठे ना कुठेतरी जबाबदार होतं. त्याच्यामधून एक रोमॅन्टिक पोएट्री ही उदयाला आली. In the French Revolution, with its threefold ideas of liberty, equality, fraternity, many of them saw the dawn of a new hope of the human race. तर फ्रेंच रिव्होल्युशन मध्ये 3 महत्वाचे घटक होते. ते म्हणजे एक लिबर्टी, एक स्वतंत्रता आहे, इक्वॅलिटी म्हणजे समानता, फ्रॅटर्निटी म्हणजे बंधुता. तर या प्रकारची तत्व याच्या कुठेतरी ही पार्श्वभूमी फ्रेंच रिव्होल्युशनला होती आणि त्यातूनच या सर्व पोएटवर या सर्व गोष्टींचा, या सर्व तत्वांचा एक कुठे ना कुठेतरी इम्पॅक्ट झाला आणि त्यातून
या रोमॅन्टिक पोएट्रीचा उदय झाला. द टीचिंग ऑफ रुसो अँड द प्रिन्सिपल्स The teaching of Rousseau and the principle of the French Revolution helped to form the direct the idea of romantics. So फ्रेंच जो कवी होता रुसो, त्याची जी तत्व होती फ्रेंच रिव्होल्युशन मध्ये ती महत्वाची ठरली आणि त्याच्यातूनच या रोमॅन्टिक पोएट्रीचा उदय झाला असे आपल्याला म्हणता येईल. त्यानंतर एक महत्वाचं अजून एक कारण म्हणजे द डेव्हलपिंग इंडस्ट्रियल रिव्होल्युशन इन इंग्लंड. तर इंग्लंडमध्ये एक इंडस्ट्रियलायझेशन झालं, म्हणजेच एक सायन्स अँड टेक्नॉलॉजी याच्यामध्ये एक कुठेतरी डेव्हलपमेंट झाली आणि त्यातून वेगवेगळे विषय हे समाजामध्ये एक आणि सोसायटी म्हणजेच समाजाच्या विविध घटकांमधून बाहेर यायला लागले. त्याच्यामध्ये कॉमन पीपल, वर्कर्स, फार्मर्स यांच्या ही जी माणसं होती यांचे वेगवेगळे विषय यातून उदयाला आणि याच्यावर कुठे ना कुठेतरी कविता हे कवी करायला लागले. त्यानंतर रोमॅन्टिक रिवायवल वॉज इन फॅक्ट द रिॲक्शन अगेन्स्ट द ऑगस्टन स्कूल ऑफ पोएट्री. सो ऑगस्टन स्कूल ऑफ पोएट्री एक त्यावेळेस एक कुठेतरी पोएट्रीचा एक फ्लो असणार एक संस्था तिकडे इंग्लंडमध्ये होती. तर त्याच्या विरुद्ध ही एक रोमॅन्टिक रिवायवल ह्या नावाचे एक पोएट्री ही उदयाला आली. सो थोडक्यात रोमॅन्टिक पोएट्री ही साधारणतः इंग्लंडच्या इंडस्ट्रियलायझेशन आणि फ्रेंच रिव्होल्युशनच्या नंतर अशी उदयाला आलेली एक पोएट्रीचा एक फ्लो आहे, तो आपल्याला म्हणता येईल. त्याच्यामध्ये विल्यम्स वर्थवर्ड त्यांची एक लिरिकल बलाड ही एक महत्वाची आणि सगळ्यात फेमस अशी एक पोएट्री आहे. त्यानंतर कॉलरजेट यांची बायोग्राफिया लिटरेचिया ही एक लँडमार्क इन द हिस्ट्री ऑफ इंग्लिश क्रिटिसिझम. तर या प्रकारच्या ज्या पोएट्री आहेत त्या इंग्लिश क्रिटिसिझममध्ये महत्वाच्या आणि ऐतिहासिक कविता आपल्याला म्हणता येईल. त्यानंतर स्कॉट अँड जेम्स यांनी ह्याच्यामध्ये एक सहयोगाची एक भूमिका आपल्याला बजावताना दिसते. स्कॉट्स अँड जेम्स इलॅबोरेट्स द बेसिक डिस्टिंक्शन दॅट मार्क निओ क्लासिकिझम अँड रोमॅन्टिसिझम. सो ह्यांच्यामध्ये क्लासिसिझम म्हणजे जुन्या प्रकारच्या ज्या पोएट्री होत्या त्या स्कॉट्स अँड जेम्स वेअर इस्टॅब्लिश इन देअर टाइम. त्याच्यानंतर दुसरं एक महत्वाचं कवी ती म्हणजे टी.ई. फुल्म यांनी एक एसे त्यावेळेस लिहिला होता. ही हॅड रोट द एसे नेम वॉज रोमॅन्टिसिझम अँड क्लासिसिझम इन 1915. तर त्याच्यामध्ये दिलं होतं की डिफरन्स बिटवीन टू टेम्परामेंट्स. प्रत्येक कवीचं एक टेम्परामेंट असतं, त्या फ्लोने तो लिहित असतो. तर त्या टेम्परामेंट विषयी या रोमॅन्टिसिझम अँड क्लासिसिझम या एसेमध्ये त्यांनी डिटेलमध्ये लिहिलेलं आहे. तर आपण आता रोमॅन्टिसिझम या कवितेचं नेचर आणि डेफिनेशन काय आहेत हे पाहूयात. सो रोमॅन्टिसिझम इज अ नेम गिवन टू द न्यू क्रीड. Walter Palter defines it as the addition of curiosity to desire of beauty. म्हणजे त्याच्यामध्ये थोडं सौंदर्य किंवा निसर्गाचं सौंदर्य पण म्हणता येईल आणि त्या निसर्गाच्या सौंदर्याचं कुठे ना कुठेतरी माणसाच्या आयुष्याची किंवा माणसाच्या संमतीत असं केलेलं वर्णन, डिझायर्स ऑफ ब्युटी म्हणजे सौंदर्याचं वर्णन, तर याला आपल्याला रोमॅन्टिसिझम असं म्हणता येईल. द इगरनेस ऑफ द न्यू इम्प्रेशन अँड द न्यू प्लेजर्स मोर दॅन दिस इट वॉज इन रिवॉल्ट अगेन्स्ट द ऑथॉरिटी, ट्रेडिशन अँड कन्व्हेन्शन. सो पूर्वीच्या काळातल्या ज्या प्रथा, रूढी, परंपरा होत्या त्याला एक कुठेतरी विरोध करून ह्या नवीन प्रकारचा एक उदय या दरम्यान म्हणजेच कधी झाला की फ्रेंच रिव्होल्युशन नंतर आणि इंडस्ट्रियलायझेशन जे इंग्लंडमध्ये झालं त्याच्यानंतर हे उदयाला आले आणि याच्यामध्ये पॉलिटिकल, सोशल, रिलिजियस अँड लिटररी यांसारखे विषय होते. आणि त्यांचं एक महत्वाचं प्रिन्सिपल होतं ते स्पॉन्टेनिटी. म्हणजे स्पॉन्टेनिटी म्हणजे एक थोडक्यात एक उत्साह आणि महत्वाचं एक लिखाण जे लोकांना एक स्वतःकडे अट्रॅक्ट करेल किंवा आकर्षित करतील अशा प्रकारचे एक रोमॅन्टिक ह्यांनी स्पॉन्टेनिक प्रिन्सिपल असणारे एक लिटरेचर त्यावेळेस लिहिलं गेलं, जे वेगळे विषय म्हणजे सामाजिक, आर्थिक आणि राजकीय अशा स्वरूपाचे जे विषय असणारे या रोमॅन्टिक पोएट्रीमध्ये होतं. इन फॅक्ट द फ्रेंच रिव्होल्युशन, रोमॅन्टिसिझम अँड द इंडस्ट्रियल रिव्होल्युशन वेअर कॉन्करंट अँड कॉन्सिक्वेन्सेस ऑफ ए सिंगल कॉज इन द युरोपियन सोशल ऑर्गॅनिझम ऑफ युरोपियन मॅन. म्हणजेच एक युरोपियन जे फ्रेंच रिव्होल्युशन झालं त्यांच्यामध्ये एक इंडस्ट्रियलायझेशन आणि रोमॅन्टिसिझम हे दोन विषय महत्वाचे उदयाला आले आणि ह्यांच्या एक पॅरल म्हणजे आपल्याला एक ते दोन्हीही सायमल्टेनियसली म्हणजे एकाच त्यांचं तोंड एकाच दिशेला होतं आणि ते एकाच विषयाकडे त्यांचा एक केंद्रबिंदू होता असं आपल्याला म्हणता येईल.
Romanticism as applied to the social and political and literary revolution that swept through Western Europe and culminated in England from 1798 to 1832 had individualism. That's why V.H. Auden equates romanticism with self कॉन्शियसनेस. म्हणजे रोमॅन्टिसिझम हे एक सोशल पॉलिटिकल अँड लिटररी रिव्होल्युशन होतं, जे फ्रेंच रिव्होल्युशन आणि इंडस्ट्रियलायझेशन जे इंग्लंडमध्ये झालं त्याच्यानंतर झालं. आणि हे एक साधारण 1798 ते 1832 या दरम्यान झालं. आणि ह्याच्यामध्ये एक वेगवेगळे विषय आले जे रोमॅन्टिसिझम त्याच्यापैकी एक विषय होता. आणि रोमॅन्टिसिझमचा एक थोडक्यात त्यांनी एक अर्थ दिला की सेल्फ कॉन्शियसनेस, म्हणजे स्वतःबद्दलच एक सतसत विवेक बुद्धी असणारं, स्वतःबद्दल स्वतःकडे एक स्वतःबद्दलच जास्त माहिती सांगणारा असं एक सेल्फ कॉन्शियसनेस असणारं रोमॅन्टिसिझम हा एक कवितेचा एक लेखन पद्धत होती. द विक्टर ह्युगो डिफाईन्स द रोमॅन्टिक मोमेंट ॲज लिबरलिझम इन लिटरेचर. म्हणजे लिबरलिझम म्हणजे काय की एक स्वतंत्रता, व्यक्ती स्वतंत्रता ही एक लिटरेचरमध्ये कुठे ना कुठे या रोमॅन्टिक मोमेंटच्या दृष्टीने आली असे आपल्याला म्हणता येईल. म्हणजे रोमॅन्टिक पोएट्री ही थोडक्यात एक व्यक्ती स्वातंत्र्याला एक कुठे ना कुठेतरी एक पुढाकार देते किंवा प्राधान्य देते असं आपल्याला म्हणता येईल. तर आपण आता मेजर कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ रोमॅन्टिक पोएट्री हे आपण बघूयात. याच्यामध्ये इंडिव्हिज्युअलिझम आपण एक कॅरेक्टरिस्टिक्स बघूया, ज्याच्यामध्ये जसं मी म्हणलं की एक व्यक्ती स्वातंत्र्यता रोमॅन्टिक पोएट्रीमध्ये येते, ज्याच्यामध्ये स्वतःचे विचार करून सौंदर्याचं वर्णन करणे हे या रोमॅन्टिक पोएट्रीमध्ये येतं. तसंच व्हॉट कंटेंट वी कॅन इनपुट इन द इंडिव्हिज्युअलिझम. So individualism mainly contain the strain of thought, mostly clearly represented by Rousseau encouraged the notation that the convention of civilization represented intolerable restrictions on the individual's personality. Means the romantic poetry generally involves the matter of individualism, and individualism contain the self personality and produce the we can say the every kind of personality and its characteristics. They rebels against the society in a way and express personal emotions, feelings, experiences freely in the verses. Means the poet who have written the poetry, romantic poetry, they express their feeling, their personal feeling, their romantic feeling, their experiences in the form of poetry. Means त्यांनी कवितेच्या माध्यमातून त्यांच्या फिलिंग्स वगैरे या कवितेमध्ये लिहिला. In spite of its lack emphasis on individualism in its theories, the English Romantic movement was practices of profoundly individualistic. म्हणजे वेगळं एक स्वतःच्या व्यक्ती स्वातंत्र्याला कुठे ना कुठेतरी प्राधान्य या कवितेमध्ये या रोमॅन्टिक कवितेच्या माध्यमातून देण्यात आले. हेच आपल्याला या इंडिव्हिज्युअलिझम या कॅरेक्टरिस्टिक्स मधून दिसून येऊ शकतं. तर दुसरं एक त्यांचं महत्त्वाचं कॅरेक्टरिस्टिक्स, द सेकंड कॅरेक्टरिस्टिक्स इज the romantic poetry is spontaneous overflow of powerful feeling and emotions. So they have given the second characteristics, which is feelings. If you want to write any poetry, you must need the feeling to write that particular poem. So that's why the feeling is most important conscious feeling in our life. So आपण जेव्हा म्हणतो की एखादी गोष्ट आपण फिलिंगने केली तर ती जास्त चांगल्या पद्धतीने होते. तसंच रोमॅन्टिक पोएट्रीमध्येही poet generally used to write the poem in a form of their feeling. तर फिलिंगच्या माध्यमातून ह्या सगळ्या कविता किंवा जे त्यांनी लेखन केलेलं आहे ते लिहिलं तर ते जास्त चांगल्या पद्धतीने त्यांना त्या शब्दामध्ये उतरवता येईल, आणि त्या शब्दामध्ये उतरवलं तर ते पुढे त्यांना चांगल्या पद्धतीने त्यांच्या जे वाचणारे आहेत, वाचक आहेत, त्यांच्यापर्यंत पोहोचवता येईल असं आपल्याला म्हणता येईल. तर द सेकंड कॅरेक्टरिस्टिक्स इज फिलिंग. Then they have given the one example here, the title lyrical ballad, which was written by the William Wordsworth, and the emotional and narrative याच्यामध्ये एक म्हणजे भावनात्मक आणि एक नरेटिव्ह अशा प्रकारचं हे एक लिरिकल बलाड जे विल्यम्स वर्थवर्थने लिहिलं होतं, हे एक याचं उत्तम उदाहरण ठरेल की त्याच्यामध्ये लेखकाला कोणत्या भावनेने हे त्यांचे काव्य ते मांडायचं हे आपल्याला दिसून येऊ शकतं. सो दॅट इज द one of the example of feeling. Then third characteristic is imagination. The primacy of imagination is directly consequence of the supremacy of individual. The key tenet of the romantic movement means imagination. If you want to say something and if you want to imagine something, you need your conscious mind. म्हणजे डोक्याने आपण एक
इमॅजिनेशन करतो आणि ती गोष्ट आपल्या समोर उभी राहते. तसंच अशाच प्रकारचं काव्य या सर्व कवींनी केलेलं आहे, किंवा जे एक वर्ड्सवर्थ सारखे कवी आहेत त्यांनी केलेलं आहे, की ज्याच्यामध्ये त्यांनी आपली इमॅजिनेशन म्हणजे एक विचार करण्याची जी शक्ती आहे त्याच्या माध्यमातून त्यांनी शब्दामध्ये ही विचारशक्ती उतरवून त्यांनी ते शब्द लिहून ते प्रेक्षकांपर्यंत किंवा वाचकांपर्यंत त्यांचे विचार हे पोहोचवले आहेत. आणि जे शब्द वाचून जे वाचक आहेत तेही ह्या कवीला काय म्हणायचं आहे ते समोर इमॅजिन करू शकतात. सो द इमॅजिनेशन इज वन ऑफ द मोस्ट इम्पॉर्टंट फॅक्टर which was related to the romantic poetry. So Wordsworth viewed the imagination as a word of higher import, denoting the operations of mind, process of creation and composition. सो वर्ड्सवर्थ एक्झाम्पल हे रोमॅन्टिक पोएट्रीमध्ये सर्वात महत्वाचंच ठरणार आहे. त्यामुळे जरी प्रश्न आला याच्यावर तरी रोमॅन्टिक पोएट्रीचं तरी त्याच्यावर एक विल्यम्स वर्ड्सवर्थ यांचं लिरिकल बलाड हे उदाहरण लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. देन द शेले डिफाईन द पोएट्री ॲज द एक्सप्रेशन ऑफ इमॅजिनेशन. मीन्स शेले नावाच्या कवीने तर एक्सप्रेशन ऑफ इमॅजिनेशन शिवाय कविता होऊ शकत नाही असं म्हणलेलं आहे. सो दॅट्स वाय द इमॅजिनेशन इज मोस्ट इम्पॉर्टंट फॅक्टर इन द romantic poetry. Then the fourth one is nature. The underlying Rousseau theory return to nature is sense of that man has become separate from nature. Means the today's man is getting apart from the nature. That's why the man is getting separated from the nature. Means निसर्गापासून माणूस हा कुठेतरी लांब पळत चाललेला आहे बिकॉज ऑफ द अर्बनायझेशन, बिकॉज ऑफ द इंडस्ट्रियलायझेशन, बिकॉज ऑफ द डेव्हलपमेंट अँड ग्रोथ in various fields. That's why the romantic attitude to nature is opposed to the neoclassical attitude. म्हणजेच हा एक निसर्गाकडे चला असा एक संदेश थोडक्यात या कवींनी रोमॅन्टिक कवींनी या रोमॅन्टिक कवितेच्या माध्यमातून दिलेला आहे. सो दे हॅव गिवन द व्हेरियस एक्झाम्पल लाईक द एसे ऑफ ड्रामॅटिक पोएट्री. I never heard of any other foundation of dramatic poetry from the imagination of nature. So an essay ऑन क्रिटिसिझम या दोन कविता आहेत. म्हणजे एसे ऑफ ड्रामॅटिक पोएट्री अँड अँड एसे ऑन क्रिटिसिझम हे दोन महत्वाच्या कविता आहेत ज्या खूप चांगल्या प्रकारचं त्या नेचरच्या माध्यमातून म्हणजे निसर्गाच्या रिलेटेड ह्यामध्ये कविता आहेत ज्याच्यामध्ये चांगल्या प्रकारचं वर्णन असं निसर्गाचं केलेलं आहे असं आपल्याला दिसून येतं. द रोमॅन्टिक पोएट्स डिड नॉट इमिटेट ऑर फॉलो नेचर. ऑन द कॉन्ट्री दॅट द इम्बेल्ड नेचर ॲज फ्रेंड, फिलॉसॉफर अँड गाईड. सो निसर्गाच्या रिलेटेड ज्या कविता आहेत त्यांचं जे नेचर आहे हे कोणत्या कोणत्या पद्धतीने त्यांनी प्रेक्षकांसमोर किंवा वाचकांसमोर ठेवलेलं आहे ते महत्वाचं ठरतं. त्यामुळे एक चौथा आणि महत्वाचा घटक कुठला ठरतो की नेचर, की रोमॅन्टिक पोएट्रीमध्ये एक निसर्गाबद्दल हे खूप लिहिलं गेलेलं असतं. आणि अगेन दे हॅव गिव्हन द एक्झाम्पल ऑफ वर्ड्सवर्थ. सो वर्ड्सवर्थ यांनीही निसर्गाच्या रिलेटेड अशा खूप कविता केलेल्या आहेत आणि इथे त्यांनी त्यांचं उदाहरण दिलेलं आहे. देन द नेक्स्ट कॅरेक्टरिस्टिक इज द इंटरेस्ट इन द मिडल एजेस. सो इंटरेस्ट म्हणजे कोणतीही गोष्ट करताना इफ वी वॉन्ट टू डू थिंग वी मस्ट डू दॅट थिंग इन विथ द हेल्प ऑफ इंटरेस्ट. मीन्स इंटरेस्ट घेऊन एखादी गोष्ट केली पाहिजे. विदाउट इंटरेस्ट वी कांट डू एनिथिंग. सो आपण इंटरेस्ट घेऊन जर एखादी गोष्ट केली नाही तर आपल्याला त्या पद्धतीची किंवा त्या चांगल्या प्रकारची गोष्ट आपल्याला ती करता येणार नाही. तो वी कॅन डू ऑर वी कॅन गिव्ह आवर बेस्ट इन दॅट पर्टिक्युलर थिंग. सो एखादी गोष्ट करायची असेल वी मस्ट नीड द इंटरेस्ट. सो अशाच प्रकारचे एक मिडल एजेस म्हणजेच मध्ययुगामध्ये जे जे कवयित्री होते रोमॅन्टिक, तर त्या लोकांनी काय केले की कंटेम्पररी म्हणजे त्या काळातील सोशल पॉलिटिकल लाईफ कशी होती त्याचा आधार घेऊन या कविता लिहिल्या. याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे रोमॅन्टिक पोएट्स जे आहेत मध्ययुगातील त्यांनी काय केले की जे वेगवेगळ्या प्रकारच्या बलाड आहेत म्हणजे काव्यसंग्रह आहेत ते लिहिले. आणि त्यांचे महत्वाचे सब्जेक्ट काय होते तर मध्ययुगीन काळातील समाज आणि जे शेतकरी वर्ग आहे किंवा जे इंडस्ट्रियलायझेशन त्या दरम्यान झालं तर हे सगळे त्यांचे महत्वाचे विषय होते. म्हणजेच एक महत्वाचा गोष्ट काय तर इंटरेस्ट म्हणजे त्यांचा इंटरेस्ट या सामाजिक घटकांना घेऊन कविता करणं हा आहे का. सो दॅट वॉज देअर इम्पॉर्टंट इंटेंट. द सुपर नॅचरल. The supernaturalism is an important element in romantic inspiration. सो रोमॅन्टिक इन्स्पिरेशन म्हणजेच ही रोमॅन्टिक ज्या कविता लिहिल्या गेल्या त्याच्यामध्ये सुपरनॅचरल हा एक महत्वाचा घटक होता. ज्याच्यामध्ये जे सुपरनॅचरल जे घटक असतात सामाजिक घटक की जसे एक गोष्ट
म्हणजे आपण भूतांचा एक विषय म्हणतो, किंवा चर्च पोर्टल, किंवा जे डेव्हिल्स म्हणजे जे काय म्हणू आपण, भूतांच्या ज्या जी काव्य असायची किंवा भूतांचे जे लेखन असायचं त्याचा आधार घेऊन, किंवा नॅचरल डिझास्टर अशा प्रकारचे भयानक अशा कविता, ज्या फेरीलँडच्या रिलेटेड कविता, त्या सुपर नॅशनलमध्ये इन्क्लूड केल्या गेल्या होत्या, म्हणजे समाविष्ट केल्या गेल्या होत्या. आणि ह्याचा आधार घेऊन कुठेतरी रोमॅन्टिक कविता केल्या गेल्या त्या काळामध्ये. सो द सिक्स्थ characteristic of this romantic revival is the supernatural. So we have seen the 6 characteristics of romantic poetry, and first was individualism, then we have seen the feeling, third one was imagination, then fourth one was nature, fifth one was the interest in middle ages, and the sixth one, the last one was supernatural. हे अशा 6 प्रकारचे आपण वैशिष्ट्ये ही रोमॅन्टिक पोएट्रीची आपण बघितलेली आहेत. So now we are starting with the William Wordsworth, unit number 3. So William Wordsworth विषयी आपण थोडंसं जाणून घेऊयात. So William Wordsworth was born in 1970 and his lifespan was 1770 to 1850. He was born on 7 April 1770 in West Cumberland near England. सो हे इंग्लंड मधले कवी आहेत जे फ्रेंच रिव्होल्युशन याच्या दरम्यान त्यांचा जन्म झाला होता. आणि वेन द फ्रेंच रिव्होल्युशन वॉज फॉलोड बाय द इंग्लिश डिक्लरेशन ऑफ वॉर टेरर, त्यावेळेस यांनी महत्वाची भूमिका त्यावेळेस बजावली होती, की ज्यांच्यावर फ्रेंच रिव्होल्युशन आणि इंडस्ट्रियलायझेशन जे इंग्लंडमध्ये झालं त्यांच्या विचारावर एक मोठा इम्पॅक्ट त्यांच्या विचारांवर पडला होता. अँड हिज फेमस रायटिंग वॉज लिरिकल बलाड. मीन्स त्यांची महत्वाची आणि वैशिष्ट्यपूर्ण कविता म्हणजे कोणती? लिरिकल बलाड, विच मार्क ए रिवायवल इन इंग्लिश पोएट्री. म्हणजे इंग्लिश पोएट्री मधली सर्वात महत्वाची आणि फेमस अशी ही कविता त्यांनी लिहिलेली आहे, ती म्हणजे लिरिकल बलाड. The Wordsworth began the prelude, wrote Ruth and Lucy Gray, Lines of Lucy, and other poems next year. He settled the Dorothy at Doe College. मीन्स त्यांनी वेगवेगळ्या प्रकारच्या त्यांच्या कॉलेज जीवनापासूनच कविता लिहायला त्यांनी सुरुवात केल्या होत्या, आणि त्यांनी वेगवेगळ्या प्रकारच्या कविता त्यांच्या कॉलेज जीवनामध्ये सुरुवात केल्या. पण आपल्याला रोमॅन्टिक पोएट्री म्हणले की विल्यम्स वर्थ त्यांची आठवण झाली पाहिजे, आणि त्याच्यामध्ये महत्वाचं त्यांनी लिहिलेलं म्हणजे लिरिकल बलाड, हे लक्षात ठेवलं गेलं पाहिजे. The greatest poet of nature in English, William Wordsworth was also pioneer of romantic movement in England. सो रोमॅन्टिक मुवमेंट ही जी इंग्लंडमध्ये झाली त्याचे पायनियर म्हणजे प्रथम त्यांनी त्यामध्ये अग्रगण्याने भाग घेतला गेला, आणि त्यांनी भाग घेऊन लिरिकल बलाड ही महत्वाची कविता त्यावेळेस त्यांनी लिहिली, जी आज इंग्लिश हिस्ट्री ऑफ इंग्लिश पोएट्रीमध्ये सर्वात महत्वाची मानली जाते. So Wordsworth aimed at using selection of language daily used by men. Thus he initiated a revolt against the conventional language, even subject matter of poetry. मीन्स जे लँग्वेज त्यामध्ये इंग्लंडमध्ये जे वैचारिक असमता होती की ह्या लँग्वेजमध्ये कविता लिहिली गेली पाहिजे, किंवा त्या लँग्वेजमध्ये कविता लिहिली पाहिजे, किंवा द वे ऑफ रायटिंग पोएम इज इन स्पेसिफिक वे, आणि ही क्रॉस द लिमिट ऑफ दॅट रायटिंग. मीन्स त्यांनी काय केलं की जे लिमिट होतं लिहिण्याचं किंवा त्यांच्या विचारांचं, हे पुढे नेऊन कुठे ना कुठेतरी एक समकालीन त्यांनी कविता लिहिण्यास सुरुवात केली. Wordsworth was struck by simple and rustic life of common people. म्हणजे त्यांनी कॉमन पीपल जे आहेत, म्हणजे सामान्य माणूस आहे, त्यांच्या जीवनाशी रिलेटेड त्यांनी कविता सुरुवात केली लिहायला. आणि त्यानंतर डेमोक्रेसी, त्यानंतर नेचर म्हणजे निसर्ग, नंतर निसर्गाची पूजा कशी केली पाहिजे, निसर्गाचं संवर्धन कसे केले पाहिजे, नेचरचं सौंदर्य म्हणजे निसर्गाचं सौंदर्य त्यांनी त्यांच्या कवितेतून मांडलं. त्यानंतर माणुसकी किंवा माणसावर त्यांनी भरपूर प्रकारच्या कविता केल्या. आणि सर्वात त्यांच्या वन ऑफ द मोस्ट इम्पॉर्टंट फॅक्टर और इम्पॉर्टंट सब्जेक्ट ऑफ हिज पोएट्री वॉज नेचर. मीन्स निसर्गाच्या रिलेटेड त्यांनी खूप कविता केल्या. अँड द प्रिन्सिपल ऑफ मॉरल टीचर अँड गाईड, म्हणजे मॉरल त्यांच्या कवितेतून, प्रत्येक कवितेमधून त्यांचे एक मॉरल म्हणजे तात्पर्य आपल्याला मिळायचं असं आपल्याला म्हणता येईल. सो ही हॅड गिवन द मॉरल थ्रू हिज पोएम्स. Then they have given about his sonnets. Sonnets means the 14-line poem.
So Wordsworth deal with the public and personal theme. So as I said earlier, that the Wordsworth deals with the public and personal themes. Means the public आणि पर्सनल थिम्स त्यांच्या विषयाचं म्हणजे सामाजिक आणि वैयक्तिक आयुष्य हे त्यांच्या कवितेचे महत्वाचे विषय असायचे. त्यांनी आता आपल्याला एक बिफेल ही कविता त्यांची दिलेली आहे. याच्यामध्ये त्यांनी त्याचे 3 भाग जवळजवळ सॉरी 5 भाग त्यांनी केलेले आहेत या कवितेचे, लुसीचे. सर त्यात त्यांनी काय दिलं आहे की वर्ड्सवर्थ लव्ह फॉर हिज सिस्टर डोरोटी मस्ट सर्टनली बी रिजेक्टेड, एफर्ट्स टू डिस्कवर अन इंग्लिश गर्ल, म्हणजेच लुसी म्हणजे एक इंग्लिश गर्ल याच्याविषयी दिलेलं आहे. सम रिलेट लुसी विथ ॲनेट व्हॅलेंट whom Wordsworth love in France. Lucy seems to be an ideal and imaginary figure. Means ही लुसी एक इमॅजिनरी एक कॅरेक्टर यांनी या कवितेतून लिहिलं आहे आणि याच्यामध्ये कुठेतरी एक इंग्लिश गर्ल हे लुसीला संबोधित गेलेलं आहे. It may also be noted that the name Lucy was commonly used in 18th century pastoral ballads. So लुसी हे एक वेगवेगळ्या प्रकारचे याच्यामध्ये वाद आहेत की लुसी नेमकं कोणाला म्हणलं गेलेलं आहे, पण याच्यामध्ये जनरली इंग्लिश गर्लला लुसी म्हणलेलं गेलेलं आहे. आणि त्याच्यानंतर एक लुसी हे एक इमॅजिनरी कॅरेक्टर किंवा इमॅजिनरी फिगर त्यांनी या कवितेच्या माध्यमातून मांडलेलं आहे, हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. Then they have compared the Lucy with the many characters like a rose, then a violet, a star, establish her as a child of nature. Means जसं आपण हे 3 घटक बघितले, रोज, violet and a star, those are the character related to the nature. So that's why we can say that the Wordsworth poetry was related to the nature. Means निसर्गाच्या रिलेटेड त्यांच्या कविता ह्या असायच्या, त्यांच्या कवितांमधून निसर्गाची कंपॅरिझन हे आपण आपल्याला म्हणता येईल की याच्यामध्ये कुठेतरी पर्सनली लव्ह आणि एक त्याच्यामध्ये ती कंपॅरिझन केलेली आहे नॅचरल फॅक्टरशी. ही कशी केलेली आहे, हाऊ द वर्ड्सवर्थ compared the factors from the nature with his personal love. So that is a form of that particular poem. The rhythm of poem is given in a form that the ones who is listening that poem, he or she could feel that poem auditory.
मीन्स त्याला एक काव्य ऐकल्यासारखं किंवा गीत ऐकल्यासारखं वाटेल अशी या एक प्रकारची कविता आहे असं आपल्याला म्हणता येईल. टू गेट ऑडिटरी ॲपल ऑफ ए पोएम वी हॅव टू रीड इट अलाउड कॉन्सन्ट्रेटिंग ऑन वर्ड्स पॅटर्न रिपिटेशन ऑफ वर्ड्स रिदम स्कीम सो ऑन. म्हणजे आपल्याला ही जर कविता ऑडिटरी म्हणजे गीतासारखी वाटली पाहिजे असं वाटत असेल तर वी हॅव टू फोकस ऑन द वर्ड्स रिदम अँड द rhyming scheme of that particular poem. तर आपल्याला असं म्हणता येईल की ऑडिटरी म्हणजेच ती नीट वाचली गेली पाहिजे मोठ्याने आणि नंतर नाही मला त्यानंतर ह्याच्या कॉन्सन्ट्रेशन कशावर त्यांच्या शब्दांवर कॉन्सन्ट्रेशन केलं गेलं पाहिजे रायमिंग स्कीमवर कॉन्सन्ट्रेशन केलं पाहिजे तरच आपल्याला कवितेचं सार हे कळू शकतं. Wordsworth closed humble and rustic life for subject plainer, more emphatic language spoken, really used by men for language of poetry. So त्यांचे शब्द हे खूप हंबल आणि रस्टिक म्हणजेच एक माधुर्य असलेले शब्द त्यांनी त्या कवितेतून वापरले जेणेकरून त्यांच्या कवितेचा सार त्या कवितेचा विषय हा इझिली त्या वाचकांपर्यंत पोहोचला पाहिजे ही त्यांची भावना वर्ड्सवर्थ यांची होती आणि त्यांनी हे ते त्यांच्या शब्दातून मांडलेलं आहे. आणि वर्ड्सवर्थ यूज 4 लाईन स्टांजा इन वन ही यूज 6 लाईन स्टांजा म्हणजे त्यांनी 6 लाईनींचं एक पॅरेग्राफ म्हणजे 6 लाईनींचं एक काव्य आणि 4 लाईनींचंही काव्य याच्यामध्ये यूज केलेलं आहे. आणि ह्याच्यामधून आपल्याला दिसून येतं की ह्यांची रायमिंग स्कीम काय आहे तर 1 2 4 5 3 6 अशी त्यांची रायमिंग स्कीम आहे याच्यामध्ये असं आपल्याला दिसून येतं. आणि द साऊंड डिव्हाइस ही हॅज गिवन द साऊंड डिव्हाइस इन अ फॉर्म ऑफ एलिटरेशन म्हणजेच रिपिटेशन खूप शब्दांचं असं याच्यामध्ये होत आहे त्यामुळे आपण त्याला एलिटरेशन म्हणू शकतो की त्याच्यामध्ये उदाहरण दिलेलं आहे की सायलेंट सिम्पथी अशा प्रकारचं म्हणजेच एक पहिल्या शब्दाचं जे अक्षर तेच दुसऱ्या शब्दाच्या अक्षर शब्द आहे त्याच्या सुरुवातीला तेच अक्षर असतं तर असं आपल्याला म्हणता येईल. तर एलिटरेशन वॉज द इफेक्ट ऑफ इट्स रिदम. देन द इमेजेस मेटाफॉर अँड सिम्बॉल्स हे याच्यामध्ये कसं दिलेलं आहे इमेजेस द लँग्वेज ऑफ पोएट्री इज नेसेसरीली इनडायरेक्ट अँड ड्वेलिंग मच अपॉन द सजेशन अँड असोसिएशन म्हणजे एक इनडायरेक्ट स्वरूपाची ही कविता त्यांनी दिलेली आहे म्हणजे कंपॅरिझन केलेलं आहे ते इनडायरेक्ट वेने त्यांनी केलेलं आहे त्यामुळे आपल्याला म्हणता येईल की द पोएट हॅज बीन कम्पेअर्ड द नॅचरल फॅक्टर्स विथ दॅट पर्टिक्युलर लुसी ऑर इंग्लिश गर्ल विथ in an indirect way. The Lucy poem Wordsworth employs such traditional imaginative devices as a metaphor and symbol. So he has even used the symbol as a nature means नेचरला त्यांनी सिम्बॉल बनवला आहे म्हणजे चिन्हांचा वापर म्हणजे जे निसर्गातील वेगवेगळे घटक आहेत त्यातील ते त्यांचे सिम्बॉल हे त्या लुसीला म्हणजेच त्या इंग्लिश गर्लला वापरून त्यांनी ही कविता आपल्यासमोर मांडलेली आहे. म्हणून आपल्याला सिम्बॉलिझम ह्याच्यातलं बघितलं तर नॅचरल फॅक्टर्स अँड द इंग्लिश गर्ल असं म्हणता येईल. देन वी आर गोइंग टू सी द सेटिंग मीन्स या कवितेची सेटिंग ही कशी केली गेलेली आहे. सो पोएम हॅज डिवायडेड इंटू 5 पार्ट्स. ओके 5 पार्टमध्ये ही कविता ही केली गेलेली आहे आणि हे 5 पार्ट वेगवेगळ्या विषयांना हात घालतात म्हणजे हे 5 पार्टमध्ये जी कविता केलेली आहे ते त्या प्रत्येक पार्टमध्ये एक वेगवेगळी थीम आपल्याला दिसून येते जसं की पहिल्या चौथ्या आणि पाचव्या हे पहिल्या चौथ्या पाचवं हे एक जर्मनीमध्ये तर दुसरं आणि तिसरं हे जेव्हा पोएट घरी आला तेव्हा लिहिलं गेलं त्यामुळेच इनडायरेक्टली आपल्याला म्हणता येईल की जिथे ज्या कविता लिहिल्या गेल्या तिथं तसा कवितेचे शब्द बदलत गेले आणि कविते शब्द बदलल्यामुळे कुठे ना कुठे कवीला काय म्हणायचं आहे तेही बदलत गेलं. त्यानंतर इंग्लंड शोर माउंटन्स बोर्स अँड ग्रीनफील्ड मेक हिम होम सिक. सो दुसऱ्या पार्टमध्ये आपल्याला बघायला काय मिळतं की इंग्लंडमध्ये जे शोर म्हणजे जे समुद्र किनारा आहे किंवा माउंटन आहे किंवा जे ग्रीनलँड म्हणजे जे गवताळ प्रदेश आहे त्याचं कुठेतरी वर्णन आपल्याला दिसून येतं. तर पहिल्यामध्ये आपल्याला काय दिसून येतं तर पहिल्या भागामध्ये आपल्याला दिसून येते की स्वीट ड्रीम म्हणजे काइंड नेचर म्हणजे की स्वीट ड्रीम प्रकाश म्हणजे स्वप्नातील जे जादुई दुनिया असते स्वप्नामध्ये आपण जे बघतो त्याच्या रिलेटेड आणि त्याच्यानंतर काइंड नेचर म्हणजे नेचर कसं दयाळू आहे हे आपल्याला पहिल्या भागामध्ये बघायला मिळेल. दुसऱ्या भागामध्ये जसं मी म्हणालो की
जे डोंगर आहेत किंवा समुद्र किनारे आहेत किंवा जे गवताळ प्रदेश आहेत ते बघायला मिळतात. तर तिसऱ्या भागामध्ये आपल्याला लुसी ग्रो. So the Lucy grew for 3 years in sun and shower and then was taken by nature to herself to make her lady of my own. म्हणजेच की सन आणि शॉवर याच्या रिलेटेड कुठे ना कुठेतरी एक चौथा भाग दिला गेलेला आहे. त्याच्यानंतर पाचवा भाग आहे जो आहे तो कशाचं वर्णन करतो, तर लुसी रेस वॉज रन, म्हणजे लुसी बिकम्स वन ऑफ इट्स रॉक्स अँड स्टोन्स अँड ट्रीज, म्हणजे निसर्गातील जे दगड किंवा जे झाडं आहेत त्याच्या रिलेटेड हे चौथा भाग आपल्याला दिसून येतो. देन डिवायनिटी म्हणजे जी ईश्वरी शक्ती आहे निसर्गाची ती आपल्याला एक पाचव्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळते. तर अशा प्रकारे 5 भागांचं वर्णन या कवितेमध्ये आपल्याला दिसून येतं आणि 5 भागामध्ये कविता केलेली आहे. आणि आता आपण बघितलं की 5 भागामध्ये प्रत्येक भागामध्ये कवीला काय म्हणायचं आहे ते आपण आता बघितलेलं आहे. त्यानंतर थीम. तर आपण आता थीम काय होती कवितेची तर ते आपण आता बघितलं. त्यानंतर आपण सेटिंग कवितेची काय होती तीही बघितली प्रत्येक भागामध्ये काय आहे. त्यानंतर आपण आता पोएट्स विजन की जो कवी आहे त्याचा उद्देश ही कविता लिहिण्यामागे काय होता ते आपण बघूया. The different aspects of Lucy of poem discussed so far suggest the nature of Wordsworth poetic vision. So वर्ड्सवर्थचं पोएटिक विजन काय आहे, तर नेचरच्या रिलेटेड कविता करणं. तर ह्या जे पोएटचं विजन आहे ते ह्या कवितेतून मांडलं गेलेलं आहे. द पोएट्स विजन ऑफ इमर्ज आउट ऑफ दिस टोटल सिग्निफिकन्स, म्हणजे एक महत्वाचं ठरतं की कवितेची ही विचारशक्ती किंवा कवितेचा व्ह्यू, ओपिनियन किंवा पर्स्पेक्टिव्ह हा किती व्हास्ट आहे, म्हणजे किती दूरदृष्टीचा विचार ह्या कवितेचा आहे, वर्ड्सवर्थचा आहे, हे आपल्याला याच्यातून दिसून येतं. अँड द लुसी ॲज पर्सोना हर डेथ ॲज एलियाक थीम, म्हणजे लुसी लुसिया कवितेचा एक अर्थ आपल्याला काय म्हणता येईल की निसर्गाचा नाश कसा होतोय, निसर्गातला जसं त्या इंग्लिश गर्लचं वर्णन हे निसर्गाशी केल्याने अखेर तिचा मृत्यू कसा होता आणि निसर्गाचाही मृत्यू कसा होत चाललेला आहे हे जसं कवितेने त्याच्या लुसिमा कवितेच्या माध्यमातून दिलेलं आहे, तसंच आपल्याला मॅन टू नेचर म्हणजेच मानव ते निसर्ग असं आपल्याला याच्यातून वर्णन लुसीच्या माध्यमातून दिसून येतं. He assesses for himself the superior merits of nature, wishes in imbibe them. He loves to retreat into country, be close contact with nature. मीन्स त्याला निसर्गाच्या सानिध्यात राहायचं आहे म्हणून त्या निसर्गाच्या सानिध्यात राहून निसर्गाच्या रिलेटेड कविता केल्या आणि माणसाचं निसर्गाचं कुठे ना कुठे एकत्रितकरण करून वर्णन करून त्या कविता लिहिल्या. तर आपल्याला म्हणता येईल की ह्याच्यामध्ये की द पोएट्स विजन काय होतं तर निसर्गाच्या रिलेटेड होतं. मोस्ट ऑफ द पोएट्स विजन वॉज is related to the nature and he also wants to view his thinking to the nature. So in this way we have seen the poet's vision of romantic poetry.